नमस्कार मंडळी, मी खूपच पौष्टिक आणि टेस्टी असे मेथीचे लाडू बनवले आहेत। लाडू बनवायची पद्धत खूप सोपी आहे। हे आहे सगळं मेथीच्या लाडूंचं साहित्य। त्याच्यात मी गव्हाचं पीठ घेतलंय, शेंगाड्याचं पीठ घेतलंय, मखाने घेतलेत, गूळ घेतला आहे आणि ह्या सगळ्या बिया घेतल्या आहेत। याच्यात मी ड्रायफ्रूट्स पण घेतले आहेत। 200 ग्रॅम मेथीच्या पिठासाठी मी 100 ग्रॅम ड्रायफ्रूट्स घेतले आहेत आणि हे मेथीचं पीठ आहे, त्याला मी रात्री दूध लावून ठेवून दिलेलं होतं। आता आपण मस्त असे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊ। त्याच्यासाठी मी एक पॅन घेतला आहे। हे आपण ड्राय रोस्ट करून घेऊ, पाहिजे तर तुम्ही तूप पण वापरू शकतात। इथं मी अक्रोड घेते, अक्रोड आपण असे मस्त फ्राय करून घेऊ। त्याच्यासाठी गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, मोठ्या गॅसवर नाही फ्राय करायचे ड्रायफ्रूट्स। जास्त वेळ नाही लागत ड्रायफ्रूट्स फ्राय करण्यासाठी, फटाफट होऊन जातात आणि त्याच्यामुळे काय होतं, आपण जी ड्रायफ्रूटची पावडर करतो ना ती खूप छान होते। याच्यात तुम्ही तूप पण घालू शकतात, मी फक्त ड्राय रोस्ट केले आहेत। त्याच्यातच मी काजू पण फ्राय करून घेते, थोडंसं तूप घातलंय मी आणि त्याच्यातच आपण बदाम पण फ्राय करून घेऊ। मी 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि तूप गरम झालं का त्याच्यात आपल्याला मखाने पण भाजून घ्यायचे आहेत। मखाने भाजून झालेत का असं कसं ओळखायचं, त्याच्यासाठी एक मखाना घ्यायचा आणि त्याला असं हाताने चुरून बघायचं। जर तो चुरला जात असेल तर आपले मखाने रेडी आहेत। अजून मी पॅनमध्ये 2 चम्मच तूप टाकलेलं आहे आणि तूप गरम झालं का याच्यात मी जेवढ्या पण बिया घेतलेल्या होत्या त्या बिया टाकून दिलेल्या आहेत आणि याच्यात मी मनुके पण टाकले आणि तीळ पण घेतलेली होती मी। पांढरी तीळ खूप चांगली असते, त्याच्यामुळे मग तीळ पण मी टाकून घेतली आणि हे मस्त आपण असं भाजून घेणार आहोत। हे सगळं साहित्य आपलं भाजून झालेलं आहे, ते एका भांड्यात काढून घेऊ। तोच पॅन मी थोडा साफ करून घेतला आणि त्याच्यात मी आता खारीक पावडर पण भाजून घेत आहे। खारीक पावडरला जास्त वेळ नाही लागत भाजायला। खारीक पावडर भाजून मी ते एका भांड्यात काढून घेतली। आता मी इथं खोबरं पण भाजून घेत आहे, खोबऱ्याला पण जास्त वेळ नाही लागत भाजायला। खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि ते पण मी ज्या भांड्यामध्ये आपण सगळं साहित्य काढलेलं त्याच्यातच खोबरं पण काढून घेत आहे। तोच पॅन असा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा। आता मी त्याच्यात गव्हाचं पीठ टाकत आहे।
हे पीठ भाजताना तुम्ही तूप किंवा तेलाचा वापर करू शकता, पण मी तूप किंवा तेल नाही टाकत. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्या गठोळ्या होतात आणि तेवढं पीठ चांगलं नाही भाजलं जात, म्हणून मी प्लेनच पीठ भाजत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात तूप किंवा तेल टाकून पण भाजू शकतात. गव्हाचं पीठ भाजायला थोडासा वेळ लागतो, घाई गडबड नाही करायची. कलर बदलेपर्यंत कमी गॅसवर मस्त गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. गव्हाचं पीठ भाजून झालंय आपलं. आता मी शेंगाड्याचं पीठ भाजत आहे. हे बघा, शेंगाड्याचं पीठ पण आपलं मस्त भाजून झालेलं आहे कमी गॅसवर. आणि तोच पॅन घेतलेला आहे मी साफ करून. त्याच्यात मी आता मेथीचं पीठ भाजून घेत आहे. मेथीचं पीठ जास्त वेळ नाही भाजायचं, त्याला हलकसंच भाजून घ्यायचं. आता मी गॅस बंद केला आहे. आता आपल्याला लाडू बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य रेडी झालेलं आहे. याच्यात मी 3 प्रकारची पिठं घेतली आहेत. हे ड्रायफ्रूट्स आहेत सगळ्या प्रकारचे आणि ह्या बिया आहेत, तीळ आहे. हा कच्चा डिंकच मी वापरत आहे आणि हे मखाने आहेत. कच्चा डिंक चांगला असतो आपल्या हाडांसाठी, त्याच्यामुळे मी कच्च्या डिंकाचीच पावडर बनवून घेतली आहे. ही पावडर आता रेडी झालेली आहे. मखाने पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. फटाफट बारीक होतात मिक्सरमध्ये मखाने, जास्त वेळ नाही लागत. ड्रायफ्रूटची पावडर करून घेणार आहोत, पण ड्रायफ्रूटची पावडर करताना खूप जास्त बारीक पावडर नाही करायची. थोडेसे जाडसर असे ड्रायफ्रूट्स राहू द्यायचे. आता आपण जे काही साहित्य घेतलेलं ना लाडूसाठी ते सगळं मिक्स करून घेणार आहोत. एक मोठी परात घेतली आहे मी. असं मोठं भांडं घ्यायचं जेणेकरून आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करता येतील. आणि सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आता जे साहित्य आपण सगळं मिक्स करून घेतलं त्याच्यातलं अर्धं मी कोरडंच काढून ठेवते, कारण आम्ही दोघंच आहोत म्हणून मला एवढे लाडू नाही बनवायचे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सगळ्या साहित्याचे पण लाडू बनवू शकतात किंवा अर्ध्या साहित्याचे पण बनवू शकतात. ते संपल्यानंतर तुम्ही दुसरे लाडू बनवून घ्यायचे. त्याच्यासाठी मी इथं 5 किंवा 6 वाट्या तुम्ही असं जसं पाहिजे तसं तुम्ही पीठ घेऊ शकतात. मी इथं 6 वाटी पीठ घेतलेलं आहे. आपले लाडू बनवण्याची शेवटची स्टेप आहे. त्याच्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये मी 3 वाटी तेल टाकत आहे. मी 6 वाटी पीठ घेतलेलं. 6 वाटी पिठासाठी तुम्हाला 3 वाटी तेल घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ घेणार त्याच्या निम्मे तुम्हाला तेल घ्यायचं आहे आणि 2 वाटी मी गूळ घेत आहे. इथं तुम्ही गूळ आणि तेलाचं प्रमाण कमी जास्त पण घेऊ शकतात. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ पण घेऊ शकतात. आणि गूळ घेताना कधी पण त्याला किसून घ्यायचा, फोडून नाही घ्यायचा. फोडल्यामुळे काय होतं, त्याला विरघळायला खूप वेळ लागतो आणि किसलेला असल्यामुळे तो एकसारखा होतो आणि तेलात लवकर विरघळतो. इथं आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायचं.
नाही लागत गूळ विरघळायला आणि आता मी गॅस बंद करून दिला आहे। पण जे साहित्य रेडी करून ठेवलेलं होतं त्याच्यात आपल्याला हे गरम गरम गूळ आणि तेल टाकून द्यायचं आहे। आणि चमच्याने असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मिश्रण खूप जास्त गरम आहे, आपण त्याला हात नाही लावू शकत, म्हणून चमच्याने सगळं असं मस्त मिक्स करून घ्यायचं। आता मिश्रण हलकंसं थंड झालेलं आहे, म्हणून मी त्याला हातानेच मिक्स करून घेत आहे आणि हे मिश्रण आपण हातानेच मिक्स करून घ्यायचं। मस्त हाताने छान मिक्स होतात सगळ्या वस्तू। मिश्रण हलकंसं गरम असतानाच हे लाडू वळून घ्यायचे। खूप फटाफट लाडू बनवले जातात, जास्त वेळ नाही लागत हे लाडू बनवायला। असेच फटाफट आपल्याला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत।